तो आज इफ्फीमध्ये वर्ल्ड प्रीमियर झालेला आहे असंभवचा. काय आहे पहिली प्रतिक्रिया? खूपच छान अनुभव होता इफ्फीतला प्रीमियर, कारण इतका सिनेमासाठी प्रेस्टिजियस प्लॅटफॉर्म आहे आणि कोइन्सिडेंटली महाराष्ट्रातही रिलीज होते आज फिल्म. त्यामुळे अर्धी टीम तिकडे आहे महाराष्ट्रात, अर्धी टीम इकडे आली आहे. पण एक अभिमानाचा क्षण आहे की इतक्या चांगल्या प्लॅटफॉर्मवर आम्हाला प्रीमियर करायला आला. गेल्या वर्षीही तुमचा एक चित्रपट होता इफ्फीमध्ये, यंदाही आहे. सो ह्या चित्रपटाची कथा थोडीशी वेगळी आहे. तर कसा काय अनुभव होता काम करताना? छान कथा आवडली म्हणूनच खरं तर मी सिनेमा करायला घेतला. एक सस्पेन्स थ्रिलर आहे आणि चांगला बांधलेला सस्पेन्स थ्रिलर. त्यात मला डबल रोल करायची संधी मिळाली. त्यामुळे गोष्ट आवडली, अ, निर्मिती मूल्य आवडली. कारण सिनेमा चांगला सुचणं आणि चांगला दिसणं, बनवता येणं ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. कागदावर कितीही छान कथा असली तरी ती दरवेळेस चांगली तितकी मांडता येते असं नाही. पण तितकीच चांगली तगडी टीम होती. डिरेक्टर्स, प्रोड्युसर्स, ॲक्टर्स, टेक्निशियन्स सगळ्यांची मूठ चांगली बांधली गेली आणि त्यामुळे याचा एक भाग असण्याचा मला खूप आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय. संचित सर मगाशी बोलताना म्हणाले, की लोकेशन वाईज, एन्व्हायर्नमेंट वाईज थोडंसं डिफिकल्ट होतं हे शूट. नैनितालमध्ये टेम्परेचर कमी होतं. तुमच्यासाठी किती कठीण गेलं सगळं? बऱ्यापैकी अक्लमटाईज व्हायला वेळ लागला. कारण मुंबईतनं उठून डायरेक्ट नैनितालला गेल्यावर अ, दुपारी 2 नंतर टेम्परेचर ड्रॉप व्हायला लागायचं आणि दरवेळेस तुम्ही कॉस्च्यूमची कंटिन्युटीमध्ये दरवेळेस तुमचा ओव्हरकोट असेल, शॉल असेल असं नाही. कधी-कधी साडी होती, त्यात स्वेटर नव्हता, थंडी वाजायची, हे सगळं होतंच. या सगळ्यात थंडी वाजण्यापेक्षाही कधी-कधी बधीर व्हायला व्हायचं मेंदू. त्यामुळे वाक्य विसरणं, न सुचणं पटकन अशा अनेक गोष्टी होत होत्या. पण तरी चॅलेंजेस स्वीकारत-स्वीकारत काम करायला मजा आली. आम्ही दोघीनंतर आता तुम्ही या चित्रपटातून तुम्ही आणि प्रिया मॅडम पुन्हा एकदा एकत्र दिसतायत. तर एवढ्या गॅपनंतर त्यांच्यासोबत काम करताना कसं काय? अर्थातच चांगला अनुभव होता. कारण प्रिया माझी आवडती ॲक्ट्रेस आहे आणि मैत्रीणही आहे. आणि यात पुन्हा आमचं इक्वेशन वेगळं असणार आहे सिनेमामध्ये पडद्यावरचं. पण पडद्यामागचं अर्थातच मैत्रिणींचं आहे. त्यामुळे प्रियाचं कास्टिंग झाल्याचं जेव्हा मला कळलं, तेव्हा मला एक छान वाटलं, की खूप चांगली अभिनेत्री सिनेमात येते आहे. आणि त्यामुळे आम्ही जे जे सीन आम्ही एकत्र केलेत, ते करतानाची देवाण जी होती ती खूप छान महत्त्वाची होती. खात्री वाटत असते, की समोरचा ॲक्टर आपल्याला मदत करेल, किंवा आपण जे इनपुट्स देतोय ते ऐकायला काही प्रॉब्लेम नसेल. एक कम्फर्ट झोन असतो. ओके. आणि जाता-जाता यंदाचं इफ्फी थोडं वेगळं आहे. आणि गोव्याविषयी काय सांगाल तुम्ही? दोन्ही. अ, मला आठवतंय त्यानुसार पूर्वी गोव्याच्या आठवणी माझ्या नाटकाशी रिलेटेड होत्या, कारण नाटकाच्या दौऱ्यासाठी मी यायचे. पण इफ्फी सुरू झालं आणि हळू मी इफ्फीचा भाग होऊ लागले. विविध कारणांनी सिनेमाच्या सादरीकरणासाठी म्हणा, बघण्यासाठी म्हणा मी यायला लागले आणि आता माझं गोव्याशी असलेलं पूर्ण असोसिएशन हे फेस्टिव्हलचं गाव असं झालंय. त्यामुळे फिल्म फेस्टिव्हल हा गोव्याचा अविभाज्य घटक बनलेला आहे आणि त्या अंगाने गोवा एक्सप्लोर करण्याची मजाच वेगळी आहे. थँक यू.